हाय मित्रांनो, आम्ही आज आलोय कोकणात आम्ही पोलादपूरला आलोय. पोलादपूर आम्ही जाणार खेड खोपी गावात. त्यानंतर आम्ही जाणार आहोत रघुवीर घाटात. रघुवीर घाट हा खूप बघण्यासारखे असतो. कोकणात एसटीच भारी वाटते. मित्रांनो, आपण आलो आता भगना नाक्याला. इथून आपण पुढे जाऊन खोपी फाट्यासाठी लेफ्ट मारणार आहोत. तर बघूया आपण पुढे काय होतं. हाय मित्रांनो, आपण आलोय आता शिंदीमध्ये. ऍक्च्युली काल रात्री पाऊस असल्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही. आम्ही आलोय शिंदीतल्या एका मित्राच्या घरी. बघू शकता. आमच्या आजची डिश चिकन तंदुरीसाठी प्रयत्न सुरू आहे. नाव सांग तुझं. योगेश मोरे डोंबिवली. योगेश डोंबिवली राहणार शिंदी. आणि हे बनवतात आपल्यासाठी खास बिर्याणी. जरा इकडे येऊ नये. दुसरी कुक आहे आणि आमचा दुसरा कुक आहे आमचा दादा. बघा तिकडे बनवते भुर्जी. तर आजचा बेत आहे ना, तो खूप चांगला होणार आहे. हे आमचे मोठे दादा आहे. बघा बघा मस्त पातेलेला मस्त लेप करून आलेत मातीचा. त्याच्यामुळे आपली बिर्याणी एक नंबर होणार आहे. त्याच्यामुळे बिर्याणी टोप काळा नाही होणार. दादा आमचा दादा भाकऱ्या वाजतोय आज सगळ्यांसाठी. आणि भाकऱ्या अशा वाजतो ना, म्हणजे तुम्ही बघाल ना तर बघा भाकऱ्या बघा एकदम गोल. नाव सांग तुझं. विकास मोरे उर्फ भाकरी भाजणारी. बाहेर पाऊस सुद्धा खूप आहे. पावसात वेगळीच मजा.
मित्रांनो, ऋषिकेश मी आता आलोय बघा. तुम्हाला एक नवीन स्पॉट दाखवायला आलोय. सिंधीतली एक नदी आहे, तिथे सुद्धा तुम्ही येऊ शकता. तुम्ही एक दिवसासाठी मजा करायला येऊ शकता. हे सिंधीतलं आहे, कोकणातलं आपलं.